या मालिकेचे पूर्ण एपिसोड्स पाहण्यासाठी Z5 ऍप डाउनलोड करा. मंदाताई, थोड्या वेळाने ना आई साहेबांना थोडं गार दूध देऊयात. डॉक्टर काय म्हणाले होते, गार दूध दिलं की त्यांना बरं वाटेल आणि रात्री झोपताना पायाला जरा तेल चोळूयात. हा हो ठीक आहे. हक बाई, सर्जेराव दादा कशा आहेत आता? बरे आहेत. त्यांना अधिक कधी असा त्रास झाला होता का हो? नाही, पण पूर्वी त्यांना रात्रीची झोप येत नसे हाच एक त्रास होता. पण ईशाताई या घरात आल्यापासून त्यांना शांत झोप लागायला लागली होती हो की नाही? मला कळत नाही मग असा अचानक त्रास. चावई बापू. अरे साहेब कशा आहेत? आता ठीक आहेत, आराम करतायत. पण झालं काय? अहो तेच कळलं नाही, म्हणजे ईशा त्यांना सांगत होती की ऑफिसमध्ये तुम्ही तिचं कौतुक केलं, गिफ्ट दिलं तिला, आणि मग गजा पाटीलला अटक झाली हे सांगितलं आणि अचानक चक्कर येऊन कोसळल्या खाली. हळू आई साहेब, तुम्हाला काय झालं अचानक? ईशा, आई साहेब तुम्हाला बरं वाटतंय ना आता? तू काय म्हणत होतीस मगाशी? काय म्हणत होते? गजा पाटील. आई साहेब तुम्ही त्याचं आता अजिबात टेन्शन घ्यायचं नाहीये. गजा पाटीलला अटक झाली, विषय संपलाय तो आता. अगं पण विक्रांत. विक्रांत सरांना विचारूनच केलंय हे. ते मला म्हणाले की विक्रांतनी सांगितलं गजा पाटीलला अटक करा म्हणून. हो अगं, हे कसं शक्य आहे का? आई साहेब तुम्हाला नक्की काय प्रश्न पडलाय? ईशा तुला माहित नाहीये गजा पाटील आणि विक्रांत कोण आहेत ते? म्हणजे? म्हणजे गजा पाटील आणि विक्रांत या दोन. आई साहेब, तुम्ही काही बोलू नका. काय ते मी तिला सांगतो, तुम्ही बोललात तर तुम्हालाच त्रास होईल. ईशा तू आपल्या खोलीत जा. सर आई साहेबांना गजा पाटील बद्दल सांगून टाका ना काय ते, त्यांना खूप टेन्शन आलंय. सांगून टाका त्यांना एकदा, बरं वाटेल त्यांना. ईशा मी त्यांना सांगतो, तू आधी आपल्या खोलीत जा. सर ईशा. ईशा काय झालं तुम्हाला अचानक बरं वाटत नसं? ईशा म्हणत होती ईशा मी तुला काय सांगितलंय, खोली जायला सांगितलं ना?